हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सुंदर असं टेबल मॅट कसं विणायचं ते पाहणार आहोत। त्यासाठी मी हे 3 कलर वापरणार आहे, पांढरा, हिरवा आणि केशरी। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। त्यासाठी मी सर्वप्रथम पांढरा कलर घेणार आहे आणि त्याची मॅजिक रिंग बनवून घेणार आहे व त्याच्यावरती 7 डबल क्रोशे विणून घेणार आहे। तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्हाला हा विणकाममध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। विणकामविषयी कसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा, ते अगदी मोफत आहे। इथे आपले 7 डबल क्रोशे विणून झालेले आहेत आणि मी धागा खेचून घेतलेला आहे। ज्या धाग्यांनी आपण क्रोशे बनवत होतो तो धागा खेचून घ्यायचा, म्हणजे ते निसटणार नाहीत। आणि आता मॅजिक रिंग वरती आपल्याला ग्रीन कलर अटॅच करायचा आहे। सर्वप्रथम इथे सरकती गाठ देऊन घ्यायची आहे छोटीशी, आणि हे अशा पद्धतीने सरकती गाठ देऊन घ्यायची आणि ही गाठ आहे ती आपल्याला मॅजिक हुक वरती, मॅजिक सर्कल वरती अटॅच करून घ्यायची आहे। हे पहा, मी सरकती गाठ देऊन घेतलेली आहे आणि यानंतर अशा पद्धतीने आपण सर्कलमध्ये सुई टाकून घ्यायची आणि हे असे अटॅच करायचं। पहिले 3 चेन बनवायचे, त्याचा होईल आपला पहिला डबल क्रोशा। याच पद्धतीने आपण 7 डबल क्रोशे विणून घेणार आहोत ग्रीन कलरने, आणि नंतर आपण धागा मॅजिक सर्कलचा धागा खेचून घेणार आहोत। हा होईल आपला पहिला राऊंड, आणि त्यानंतर कसं विणायचं ते आपण स्टेप बाय स्टेप पाहूयात। तुम्ही व्हिडिओ पाहतात पण व्हिडिओला लाईक करत नाहीत, सो व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा। हे पहा, नंतर आपण ग्रीन कलरचा धागा आहे तो सोडून द्यायचा आहे आणि आता हे ग्रीन कलरचे 7 डबल क्रोशे आहेत, त्याच्यावरती आपल्याला पांढऱ्या कलरने, व्हाईट कलरने आपल्याला त्याच्यावरती 14 डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत। हे पहा, सिंपल आपल्याला ग्रीन कलरचे 7 डबल क्रोशे झाले की ते धागा आहे तो सोडून द्यायचा, धागा ओढून घ्यायचा थोडासा जास्त, म्हणजे ते निसटणार नाही। आणि त्याच्यावरती नंतर पाठीमागून विणण्यासाठी आपल्याला पांढऱ्या कलरने 2-2 डबल क्रोशे एका क्रोशावरती आपल्याला विणून घ्यायचे आहेत। अशाच पद्धतीने तुम्हाला हे जेवढं मोठं हवं असेल तेवढं मोठं आकाराचं टेबल मॅट, थालफूस तुम्ही विणू शकता। ज्या वेळेस आपण ग्रीन कलरचे सर्व डबल क्रोशे विणून, ग्रीन कलरच्या सर्व डबल क्रोशांवरती विणून कंप्लीट करतो, त्यावेळेस पांढऱ्या कलरचा धागा आहे तो सोडून द्यायचा। आता आपण नंतर ग्रीन कलरने विणायला घेणार आहोत। तर आता आपण ग्रीन कलरने विणत जोपर्यंत शेवटचा पांढऱ्या कलरचा धागा डबल क्रोशा संपत नाही तोपर्यंत विणायचा, आणि ज्या वेळेस ते संपेल त्यावेळेस पुन्हा आपल्याला पांढऱ्या कलरने विणायचं आहे। फक्त हे सर्कल लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला विणायला सोपं जाईल। हे पहा, आता या पांढऱ्या कलरच्या एका क्रोशावरती आपल्याला हिरव्या कलरने 2-2 डबल क्रोशे विणून घ्यायचे आहेत। हे अशा पद्धतीने अलीकडील ही बाजू आहे, आपण जो धागा ओढून घेतलेला आहे जास्त तिथपर्यंत आपल्याला विणायचं आहे। त्यानंतर पुन्हा ग्रीन कलर सोडायचा, पुन्हा पांढरा कलर घ्यायचा, अशाच पद्धतीने धरायचं आणि नंतर सोडून द्यायचा, विणायचं। पांढऱ्या कलरने विणून कंप्लीट झालं की पुन्हा तो धागा सोडून द्यायचा, पुन्हा हिरव्या कलरने विणायचं आणि पुन्हा पांढऱ्या कलरने। अशा पद्धतीने आपल्याला हे कंप्लीट विणायचं आहे। खूप सोपं आहे हे विणायला, फक्त दिसायला हे अवघड दिसतं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। हे पहा, एका डबल क्रोशावरती 2-2 डबल क्रोशे विणलेले आहेत मी। पांढऱ्या कलरची ते शेवटचा डबल क्रोशा आहे तिथपर्यंत विणून घ्यायचं, आणि नंतर पुन्हा आपल्याला
पांढऱ्याच कलरने विणायला सुरुवात करायची आहे. आतमधील जो राऊंड आहे तो कंप्लीट झाल्याशिवाय वरचा राऊंड विणता येत नाही, हे लक्षात ठेवा. फक्त हे समजून घ्या, म्हणजे तुम्हाला विणायला सोपं जाईल. काही समजत नसेल तर कमेंट बॉक्स मध्ये विचारू शकतात. याच पद्धतीने तुम्हाला जेवढं मोठं टेबल मॅट हवं असेल तेवढं मोठं तुम्ही विणू शकतात. या पद्धतीने आपण तोरणपट्टी बनवली होती मागे एका व्हिडिओमध्ये. सेम तोच पॅटर्न आहे हा. सेम त्याच पद्धतीने आपण विणत आहोत. हे पहा, पांढऱ्या कलरचा शेवटचा डबल क्रोशा आहे तिथपर्यंत आपण विणलं. त्यानंतर ग्रीन कलरचा धागा सोडून द्यायचा आणि आता पुन्हा आपण पांढऱ्या कलरने विणायला सुरुवात करूयात. आता आपल्याला हे फिरून गोल राऊंड आपला जो आपण शेवटीचा ग्रीन कलरचा धागा सोडलेला आहे तिथपर्यंत यायला पाहिजे. तिथपर्यंत आपल्याला विणायचा आहे. एका क्रोशावरती 2 डबल क्रोशे अशा पद्धतीने हा राऊंड आपल्याला पांढऱ्या कलरने कंप्लीट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा हिरव्या कलरने विणायला घ्यायचं. ज्या ठिकाणी एक विशिष्ट कलरचा धागा संपतो त्याच ठिकाणापासून दुसऱ्या कलरच्या धाग्यापासून विणायला सुरुवात करायची. ही टॅक्ट लक्षात ठेवा फक्त, म्हणजे तुम्हाला हे टेबल मॅट सोप्या पद्धतीने समजेल. फिरून गोल राऊंड हिरव्या कलरचा शेवटचा डबल क्रोशा आहे तिथपर्यंत विणत यायचं. पुन्हा पांढरा कलर सोडून द्यायचा, पुन्हा हिरव्या कलरने विणायचं. अशा पद्धतीने हे मोठं असं बनवत जायचं. सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आणखी सोप्या पद्धतीने विणकाम विषयी कोणकोणते व्हिडिओ पाहायला आवडतील तेही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. हे पण अशा पद्धतीने मी हा राऊंड कंप्लीट केलेला आहे. आता आपण पांढरा धागा आहे तो सोडून देणार आहोत. जास्त लांब धागा ओढून घ्यायचा, म्हणजे पुन्हा हे सर्कल आहे ते निसटणार नाहीये. आता आपण हे पहा, एका क्रोशावरती एकच डबल क्रोशा अशा पद्धतीने ग्रीन कलरने इथून पुढे आपण विणत जाणार आहोत. एका डबल क्रोशावरती एकच डबल क्रोशा अशाच पद्धतीने आपल्याला इथून पुढे ग्रीन कलरने विणायचा आहे. आणि पांढऱ्या कलरने मात्र आपण जोपर्यंत टेबल मॅट मोठं होत नाही शेवटीपर्यंत आपल्याला पांढऱ्या कलरने एका क्रोशावरती 2 डबल क्रोशा अशा पद्धतीनेच विणायचं आहे. आणि हिरव्या कलरने शेवटीपर्यंत आपल्याला एका डबल क्रोशावरती एकच डबल क्रोशा अशा पद्धतीने विणायचं आहे. म्हणजे टेबल मॅट जे आहे ते खूप सुंदर असं विणलं जातं. वाटीसारखा आकार तयार होत नाही त्याचा. तो हे लक्षात ठेवा की हिरवा कलर जो आहे तो इथून पुढे एका डबल क्रोशावरती एकच डबल क्रोशा आणि पांढरा कलर जो आहे तो एका डबल क्रोशावरती 2 डबल क्रोशे असं आपल्याला विणायचं आहे शेवटीपर्यंत. वेगळं असं इथून पुढे काही नाही, फक्त ऑरेंज कलरने आपण शेवटी बॉर्डर देऊन घ्यायची. तुम्हाला जेवढं मोठं हवं असेल तेवढं मोठं विणायचं आणि शेवटी एका विशिष्ट अशा सुंदर अशा कलरने बॉर्डर बनवून घ्यायची, फिनिशिंग देऊन घ्यायची. म्हणजे टेबल मॅटचं अट्रॅक्शन वाढतं, ते दिसायला खूप सुंदर दिसलं जातं एक सुंदर अशी फिनिशिंग दिल्यानंतर. सो हे लक्षात ठेवा की फिनिशिंग जरूर द्या, म्हणजे कोणतीही वस्तू सुंदर दिसते विणल्यानंतर. याच पद्धतीने शेवटीपर्यंत विना, जेवढा मोठा आकार हवा असेल तेवढा. वेगळं असं काही करायचं नाहीये. आता पांढऱ्या कलर पर्यंत हिरव्या कलरने विणत आलेली आहे मी.
आता हिरवा हे पहा 1 2 3 इथून पुढे सर्व हिरवे कलरचे जे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच एक क्रोशावरती एक क्रोशा आणि पांढरा कलर एका क्रोशावरती 2 डबल क्रोशे, पांढऱ्याचे 2 हिरव्याचा 1. हे फक्त लक्षात ठेवा म्हणजे सुंदर असं टेबल मॅट विणलं जातं. हे 2 लाईन आहेत म्हणजे हे पहा पहिला छोटा 1 2 3, तिसऱ्या राऊंड पासून हिरव्या कलरचे 1 डबल क्रोशा आणि पांढऱ्या कलरचे शेवटीपर्यंत 2 डबल क्रोशे. हे मी व्यवस्थितरित्या सांगितलेलं आहे. आता हे 2 डबल क्रोशे आपण जे विणत आहोत पांढऱ्या कलरने ते बाजूचा जो हिरवा कलर आहे धागा सोडलेला आहे तिथपर्यंत विणत यायचं. तसेच राऊंड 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 विणत जायचं. जेवढं मोठं हवं असेल तेवढं विणायचं आणि शेवटी विशिष्ट कलर जो आपल्याला हवा असेल तो दोन्ही धाग्यांमध्ये सुई जी आहे ती पॅक करायची आणि धागे कट करून घ्यायची व दुसरा धागा दोन्ही धाग्यांना एक विशिष्ट धागा जोडून घ्यायचा. इथे मी ऑरेंज यूज करत आहे तर मी हिरवा आणि पांढरा या 2 धाग्यांना सुईमध्ये सिक्युअर करणार आहे आणि नंतर ऑरेंज कलर जोडून घेऊन हे 2 कलर आहे ते कट करून घेणार आहे. व तुम्हाला जर मोठी बॉर्डर हवी असेल तर तुम्ही डबल क्रोशांनी बॉर्डर बनवा आणि जर छोटीशीच हवी असेल तर तुम्ही अर्ध्या क्रोशांनी बॉर्डर बनवून तयार करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ते अगदी मोफत आहे. तुम्ही व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला सपोर्ट करा. ते खूप गरजेचं आहे. व्हिडिओला एक लाईक द्यायला विसरत जाऊ नका. व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. सो एक लाईक तर बनतेच. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. बाय, टेक केअर. अर्ध्या डबल क्रोशांनी फक्त शेवटी फिनिशिंग देऊन घ्या. टेबल मॅट कंप्लीट झालेलं आहे. बाय, टेक केअर.